नमस्कार मित्रांनो मित्रांनो, मी जो व्हिडिओ टाकला होता त्यात बघा, मी सांगितलं होतं की आपले जे काही घरी लावली जे काही वांग्याचे झाड आहेत, ह्या वांग्याच्या झाडाला वांगे आले ती, आणि कुणा कुणाला जर त्याची वांग्याचं भरीत करायची जर रेसिपी बघायची असेल तर मी माझ्या पद्धतीनं कशी करतो ती जर बघायची असेल तर तुम्ही कमेंट करा. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी कमेंट केल्या, मला लय आवडलं. तर आता मी तुम्हाला काय करतो, एकदम म्हणजे कशा पद्धतीनं म्हणजे सुरुवातपासून अगदी आपल्या वांग्याच्या झाडाची वांगी तोडल्यापासून ते वांग्याचं भरीत खाल्ल्यापासून खाल्ल्यापर्यंत कशी कशी प्रोसेस होती, कसं कसं करावं लागतं ते मी तुम्हाला दाखवतो. तर बघू मी ये सोने इकडं. सोने शूटिंग करणार आहे बरमुडा ट्रायंगल आपला. चला बघूया, पकड बॅक कॅमेरा ओपन कर. तर मित्रांनो बघा, आता मी वांग तोडतोय. बघूया किती वांगी सापडतात बघूया. बास होईल आहे ना, लय होईल, लय होईल, बास होईल मला वाटते. तर काय आम्ही बघितलं चौघ जण, आणि एवढी वांगी तोडून एवढं भरीत करून आपल्या काही कामाचं नाही. बरं चला बंद कर. कडीपत्ता घेतला मित्रांनो, हे बघा म्हणजे आपल्या स्वतःचं शेत आणि त्या आपलं शेतात घर आणि घरापुढे असलं जर कडीपत्त्याचं वगैरे झाड असेल ना आणि असली सर्व काही सोय असेल ना, एकदम ताजी ताजी आपल्याला भाजी खायला मिळते. तर चला बघूया पुढली प्रोसेस काय काय. तर चला मित्रांनो, मग अशा वांगे आणल्या तोडून, आता आपण काय करूया वांगे आधी स्वच्छ धुवूया. आता वांगी स्वच्छ का धुवायची, मी काय करतो, चार मग अशी पाच वांगे आणलेली, चारच वांग्याचं करणार आहे. वांगी स्वच्छ धुवायची बरं का, म्हणजे तुम्ही शेतातनं आणा किंवा बाजारातनं आणा कुठनं पण आणा, पण वांगी स्वच्छ आपल्याला आधी काय करायचे, तर घ्यायचं का घ्यायचं. तर काय होतं आजकाल वांग्यांना कीड वगैरे पडली काय झालं का, त्याच्यावर आहे ना औषधाची फवारणी केली जाते, आणि ही औषधाची फवारणी बरोबर आहे ना स्टिकर अशा पद्धतीत वापरलं जातं. स्टिकर म्हणजे काय काय असतं म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतो, तर औषध याला चिटकून राहावं ह्या स्टिकर वापरतात. आणि स्टिकर हे जास्त काळ आहे ना आपल्या ह्या भाज्यांवर राहतं, म्हणून काय करायचं काही असू द्या चिटून पण आहे ना सगळं करून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं, त्याशिवाय ना वापरायचं. तर ह्याला काय करतोय बघा मी बारकाय ना, फक्त असं कट करतोय, म्हणजे ह्याच्या आत आहे ना जो आपल्या गॅसचा जो जाळ आहे ना तो आत जाऊन आहे ना चांगला शिस्त वांग. वांग आहे ना जास्त नाजूकपणा करायचं नाही कापायला, काना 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 चिरा मारून घ्यायच्या, चिरा म्हणजे काय आरपार मारायचं नाही. त्याच्यानंतर गोड तेल, गोड तेल घ्यायचं आणि थोडंसं गोड तेल लावायचं, म्हणजे जी काय साल आहे ना ही साल पटकन निघते भाजलेली. मित्रांनो चार चार वांगे काय बसायला झाली ती, मी आपलं काय करतो दोन दोन घेतो भाजून. बरं मित्रांनो, ही आपलं भाजलं चाललं या वांग, तोपर्यंत मी काय करतो कांदा कोथिंबीर मिरची आणि लसूण ही कापून घेतो, लसूण सोडून घेतो, तोपर्यंत आपलं काय होईल आपलं कांदा राही ना हलकं होईल. मित्रांनो वांग असं पलटे करून घ्यायचे बरं का, नाहीतर एकच बाजू तुम्ही जाळून टाका. मित्रांनो मैत्रिणींनो भावांना आणि बहिणींनो, आपल्या सगळ्यांसाठी हा व्हिडिओ आहे.
मित्रांनो, चारही वांगी मी भाजून घेतल्यात. गॅस बंद करतो आणि थोडं ह्यांना ना थंड होण्यासाठी जरा वेळ देतो. कसं काय जुगार हे मम्मीला आमच्या स्वयंपाक करताना गरम होता ना, म्हणून छोटा फॅन आणला आहे. तुम्ही पण आणा जर गरम होत असेल ना स्वयंपाक करताना, म्हणजे काय गरम अजिबात होत नाही, स्वयंपाक पण चांगला होतो, नाहीतर मम्मीची मग चिडचिड चिडचिड मग चालती. तर मित्रांनो, गार झाले ही एकदम आपल्या जुगाडामुळं. आता काय करायचं आहे, ह्याचे जे काही देठ आहेत ना, ही देठ पहिली काढून घ्यायची. मित्रांनो, बहानं झालंय गार, ही आत ना आहे गरम. हे का हे असं काढून घ्यायचंय, पट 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 काढून घ्यायचं. मला जरा जरा आहे ना हे जे काही जळलेलं आहे ना, मला बघा थोडं थोडं आवडतं, त्याच्यामुळे मी काही एवढं काढत बसत नाही, मी तसंच ठेवतो थोडं थोडं तरी, कारण त्याचं एक स्वाद असतो ना वेगळाच, त्याचा जरा फ्लेवर लागतो. तर मित्रांनो, आता मला आहे ना बारीक एकदम आहे ना कुसकुरून घ्यायचं आहे, एकदम बारीक एक जीव करायचं, आता मोठं राहतं का मला. तर मित्रांनो, हे एकदम कुसकुरून बारीक झाले. आता तुम्हाला मेन दाखवतो की काय काय आणि किती किती घ्यायचं, काय काय सामग्री तुमच्या जवळ ठेवायची. तर आता बघा, ह्याच्यात आपल्याला कोथिंबीर टाकायला लागणार आहे, म्हणून मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर कांदा आहे ना, जरा मला कांदा आवडतो, घरात पण आवडतो, त्याच्यामुळे मी कांदा जरा जास्त टाकणार आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्यायचा आहे कांदा. आता ह्याच्यात तुम्ही जे कांदा आहेत ना, छोटे छोटे एवढे एवढे कांदे ना मी तीन घेतले ती. आणि ही जी दिसतंय तुम्हाला, ही हिरव्या मिरचीचं तुम्हाला जे काही हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, थोडक्यात हिरवी मिरची आणि लसूण, कारण की तुम्ही बघितलं मी लसूण आणि हिरवी मिरची कापत होतो आणि त्याला सोलत होतो. तर काय करायचं, हिरव्या मिरच्या मी किती घेतल्यात, आता माझ्याजवळ चार वांगी होती, मी तीन मिरच्या घेतल्यात, कारण जास्त तिखट नको, कारण जरा तिखट मिरची या. आणि ही जे लसूण आहे, लसूणचे एक मी काय केल्यात, एक सहा सात पाकळ्या घेतल्यात यामध्ये. त्यानंतर ही मोहरी घेतली या, एका ताटात काढून ठेवा, मोहरी घेतली या, जिरा घेतलाय, नंतर ही जिरा पावडर घेतलाय, नसली तरी चालते, आपलं मला आवडतं म्हणून मी घेतलंय, नसल तरी आपण ही साईडला काढूया, पण मी घालणार आहे, तुम्हाला घालायचं नाही, तुम्ही बघा. नंतर ही हिंग आहे, हिंग पावडर ही, आणि ही हळद आहे. तर आपण काय करूया, एक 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 हो, आणि ही दही घेतलंय बरं का. आता आपण एक एक काय करूया, मिक्स करूया यामध्ये. आता मी काय करतो, कांदा टाकतो, लागल असं कांदा टाकतो, म्हणजे किती यामध्ये प्रॉब्लेम होते कांद्याचं बघूया. कांदा सगळा लागतोय, चांगली गोष्ट आहे, वाया जाणार नाही आपलं काही. असं केले वाटवण कशी झाली, आपण असं बिघड खातो का नाही, बिघडवाली बघा, असं असं मिक्स करतात, त्या पद्धतीनं सर्व मिक्स करून घ्यायचं. आता कोथिंबीर टाकूया, कोथिंबीर आता तुम्हाला किती आवडती काय आवडती त्याच्यावर. कोथिंबीर पण आपण सगळी घातलेली आहे. आता मेन गोष्ट म्हणजे चटणी. चटणी जी आहे ना, चटणी आपली जी असते ना घरात, आपली आई करते चटणी, ती चटणी घालायची. आमच्या जर चटणी जर तिखट आहे, थोडीशीच घालणार आहे, आमच्या घरात कोण जास्त तिखट खात नाही, म्हणून माझं जास्त करून आहे ना तिखट न करण्याकडे जरा भर आहे माझा. लाल मिरचीची पावडर आहे, कुठली तुम्ही मार्केटमध्ये बघशील, लाल मिरची पावडर ही तिखट आहे, ही पण मी थोडीशीच घालणार आहे लास हव म्हणून. ओके, आता आला आपला मीठ. मीठ चवीपुरतं घालायचंय तुम्हाला. आता मीठ किती लागतंय काय लागतंय त्याच्यावर जास्त मीठ खात जाऊ नका, नाहीतर परत हाय बीपीचा प्रॉब्लेम व्हायचा सुरू. जास्त मीठ नाही आहे हे करायचं. आणि थोडस यात आहे ना कच्चं तेल मी घालणार आहे. कच्चं तेल घातल्यामुळं जरा वेगळीच आपल्याला टेस्ट येणार आहे. ओके, परत आपल्याला भेळची ऍक्शन करायची. आता मित्रांनो, आता काय करायचंय, तडका प्याना आहे ना,
हा पॅन घ्यायचा तडका पॅन आणि थोडं आहे ना गरम करायचं, जास्त पण गरम करायचं नाही, नाहीतर जळून जाईल आपली थोडी भाजी। तेल टाकतोय मी, घ्या जरा बारीक करतो बरं का। तर मी ह्यात मोहरी टाकतोय, मोहरी जर अशी तडतडली का मग मी जिरा टाकणार आहे। आला का वाज तड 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 करते बघा। आता जिरा टाकतोय, तर माझ्या पद्धतीचा मी जिरा टाकतोय। त्याच्यानंतर थोडी हिंग टाकणार आहे, नंतर हळद टाकणार आहे। आता ह्यामध्ये आपलं जे काही मिरचीचा आणि लसणाचा जो पेस्ट आहे तो टाकतोय। थोडं काय आता हलवायचा, जर का अर्धा मिनिट काय करायचं जर शिजू द्यायला म्हणजे कच्चा राहणार नाही। ओके, आता ह्यात कडीपत्ता टाकतो। हा झाला आपला तडका तयार आणि हे सगळं टाकायचं आता आपल्या पातेल्यामध्ये। ओके, परत त्याला मिक्स करून घ्यायचं, आता चांगलं मिक्स करायचं बरं का। मित्रांनो थोडंसं मी दही टाकणार आहे बरं का, जास्त दही नाही चालत, कसं आहे आणखीन ह्यानं पित्त होतं। तुम्हाला जर आवडत थोडंसं दही घालायचं, जास्त घालायचं नाही, म्हणजे थोडी आणखी आहे ना चव जरा वेगळी होती तुम्हाला। तर मित्रांनो आपलं वांग्याचं जे भरीत आहे हे भरीत तयार झालेलं आहे। आता एक मॅटर असा झाला आहे, माझं सोन्याचं ही कारभार चाललं आहे किचनमध्ये, मग मी आबा बसला टी व्ही बघत। आता आपल्याला हे कसं झालं हे तर बनवणार तर नाही सांगू शकत। आता मी काय करतो, मम्मीला ना आबांना आधी देतो नंतर सोन्याला, म्हणजे टेस्ट कळेल नक्की कशी झाली। चला मित्रांनो काय करतो, थोडंसंच घेतो आणि म्हणजे मम्मीला आबांना टेस्ट कळेल बाबा कशी झाली काय झाली या। चला मम्मी देखो कैसा लग रहा है, क्या है क्या है, भरी भरी का नाश्ता वगैरह सब भारी ना भरी कभी आप भी वाला है आप लोग माल कैसा है। अरे वाह, अच्छा एक नंबर खुली है। फीडबॅक तर आपल्याला चांगला मिळाला या सोन्याला। आता चालतो मी आता मोबाईल धरतो सोन्याला, आता बघूया सोन्या खराब फीडबॅक देतो मला। तर मित्रांनो आता मी काय करतो, सोन्याला चालतो त्याचा फीडबॅक बघूया आपण कसं लागतंय। कसं झाले मित्रांनो, एकदम मस्त झाले क्वालिटी। मित्रांनो सोन्याचा सुद्धा फीडबॅक आहे, आपल्याला एक नंबर मिळालाय, मम्मीचा मिळालाय, आबांचा मिळालाय। तुम्ही सुद्धा काय करा, तुम्ही जर बॅचलर असाल ना तर नक्की तो पण सांगा मला फीडबॅक। मस्त झाले मित्रांनो, चवीला पण एक नंबर लागतंय। तुम्ही पण लवकरात लवकर आहे ना साध्या सोप्या पद्धतीचं भरीत आहे बनवा। बनवल्यानंतर आहे ना इंस्टाग्रामला सुलेमान पठाण सर्च करा, हे भरीत बनवलं का त्याचा फोटो काढा, स्टोरी ठेवा, स्टोरी ठेवली का मला मेन्शन करा, मेन्शन केली का मग मी काय करणार तुमची स्टोरी माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीला मी ठेवणार आहे। मित्रांनो आता भैया किचन साफ करणार आहे, आता बनवून बनवून पूर्ण खराब करून टाकले त्याला, किचन आता साफ करायला लागणार आहे। कारण काय झालंय नाहीतर हो तुम्ही पण करा सगळे कारभार केला का नाही, पहिले किचन साफ करून घ्या नाहीतर। आणि हो भैयाची जी बायको होणार आहे ना त्याची मज्जा या बाह्या लय भारी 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 बनवते। आधी नव्हती का, आधी पण होती जाऊ द्या आता जास्त मजा, आता जरा जास्त ऍडव्हान्स शिकली लॉकडाऊन मध्ये त्याच्यामुळे जरा जास्तच मजा आहे।
त्यामुळे जाऊया, आधीची पण मजा झाली, दुसरी पण मजा होणार. आपलं थोडस आहे पण असं इतकं भारी भारी बनवतो ना की काय सांगायचं नको. माझी म्हणजे आता बायको तिची मजा आहे पण आधीपासून माझी मजा आहे. सोनाची पण बायकोची मजा आहे. दिराचे हातचा खाणार चांगलं चांगलं. चला बाय, सर्वांनी काळजी घ्या, किचन साफ करा आणि स्टोरी ठेवा, नाहीतर मम्मी वरडल आपल्याला. आणि हो, उन्हाळ्यामध्ये ना अर्ध्या अर्ध्या बाटल्या फ्रीज मध्ये भरून ठेवत जाऊ नका. ह्याला पण तशीच लय घाण सवय, तुम्हाला पण सवय असेल तर मला सांगा. की पाणी पितो आणि तसंच बाटल्या अर्ध्या फ्रीज मध्ये ठेवतो, मग मम्मीचा कालवा सुरू होतो. तुमच्या पण मम्मीचा असं ठेवतो, पण ठेवतो माझ्या सगळ्या लागतो पण पक्का विचार आहे. तुमच्या पण मम्म्यांचं असंच होत असेल आणि असंच आमच्यासारखं होत असेल ना, ते कमेंट करून. मी पाणी प्यायला उठलो का ह्याला लगेच तान लागतील. सोन्या मला पण धीर, मला पण धीर, तोपर्यंत ताण लागणार. आणि मी म्हणलं अरे नाही मी नाही उठणार, मला नाही ताण लागली. मी उठलो, फ्रीज मधलं पाणी काढलं, सोन्या पाणी दे रं, पाणी दे रं असं करतो ह्यो. आणि वरून स्वतःला घेतलं तर काढायचे नाही. बरं चला मित्र, बाय, काळजी घ्या. Best of luck. Bye. Bye.